श्यामी आणाला अनाशा श्यामेनात खन डौलत डुलत आला खन डौलत डुलत आला सय्यद पंडिताची संगतीला शिवबांच्या संगती माला जीवा मला नावाचा एक डोंबरी होता मतात नाव होता जीवा म्हणून वाचला शिवा शिवबाची संगती माला शिवबाची संगती माला अरे पाऊन खान म्हणतो कसा आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ हा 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 खना हाक मारतो वासरी खना हाक मारतो वासरी रोक लेर नजर गैरी जिर जिरर जी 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 जिर जिरर जी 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 जिरर जिरर जी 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 पण आपला राजा काही कच्च गुरुचं केलं नव्हतं ना राजे थोर बात त्याची न्यारी राजे थोर बात त्याची न्यारी चालची त्याची सावध भारी जिर जिरर जी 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 जिर जिरर जी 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 जिरर जिरर जी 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 खानानं राजाला आलिंग दिले अंधगा केला खनिदाभिमान मानाला खनिदाभिमान मानाला कटारीचं वारतन केला कटारीचं वारतन केला खर खर आवाज झाला खर खर आवाज झाला चिलखत होता अंगाला खानाचा वार फुटका गेला आणि खान येडबडला तितकात मारदानं पोटामध्ये बिचवा ढकलला वाघ नखांचा वारा केला टरा टरा फाडलं पोटाला त्याला गेला खानाचा कोतडा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 प्रतापगडचे युद्ध झाले प्रतापगडचे युद्ध झाले प्रतापगडचे युद्ध झाले प्रतापगडचे युद्ध झाले रक्त सांडले पाप सारे गेले पावन केला कृष्णीचा घाट पावन केला कृष्णीचा घाट लाविली गुलामची वाट लाविली गुलामची वाट मराठी शाहीच मान